ते त्याप्रमाणे हे मैदान कसं एकदम एक गालीचा काय जबरदस्त. ठाणे महानगरपालिकेचं आपल्या ठाण्याचं हक्काचं मैदान दाजीकोंडू स्टेडियम, त्याच्या वैभवामध्ये मानाचा तुरा खोणार ही पहिली आय पी एलच्या धर्तीवर आयोजित केलेली टेनिस जगतातली भव्य दिव्य स्पर्धा. सन्माननीय नजीबुल्ला साहेब यांची संकल्पना आणि सादर होतोय नजीबुल्ला चषक 2024 मराठा शिलेदार झुंजार कलाकार जय दुधाने सज्ज. आवडली तर एकदा टाळ्या होऊन जाऊन देत, जोरदार टाळ्या आपल्या सेलिब्रिटी विरुद्ध सेलिब्रिटीच्या या दोन्ही संघांसाठी. संजय जाधव, जय दोधाने, रविराज, ऋतुराज फडके, हरीश दुधारे, नुपुर दुधवडकर, माधव देवचाके, उसके साथ सनी, कृणाल पाटील, वरद चव्हाण, विनय राहुल, संग्राम साळवी, नयन जाधव, राहुल गोवळे, अनिकेत केलकर, आशिष नेवालकर. उसके साथ अगर देखे तो जय दुधाने टीम के कप्तान है आदित्य मटकी, और उसके साथ अगर देखे तो संदीप सोहम, अक्षय चेक. आज व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांमध्ये सन्माननीय विकासक फरीद नुरी साहेब यांचं आगमन इथे झालेलं आहे. मान्यवरांचं या ठिकाणी परेश ठक्कर साहेब यांच्या शुभ हस्ते सन्माननीय व्यावसायिक विकासक फरीद नुरी साहेब यांचं हार्दिक स्वागत. आमच्या समालोचन कक्षामध्ये प्रसिद्ध दिग्दर्शक आणि लेखक बिजू सरांचं सन्माननीय साहेब यांचं स्वागत या ठिकाणी होताना. आणि आता सालवे जोडी उतरली आहे कर्णधार, बघूया काय घडतं काय बिघडतंय. ओव्हर टू कॉमेंट्री बॉक्स. थँक्यू बंटी देसाई. आणि आमच्या समालोचन कक्षामध्ये प्रसिद्ध दिग्दर्शक बिजू माने सरांचं आगमन झाले आणि आता धावतं वर्णन त्यांच्या मुखात आपण ऐकणार आहोत. सिने कलाकार मैदानावरती आणि बॅट आणि बॉल बद्दल रंगणार आहे दृश्य आपण या ठिकाणी पाहणार आहोत. दादोजी कोंडदेव स्टेडियम वरती सर्वांचं स्वागत आहे. बिजू माने सर आपलं देखील स्वागत आहे. धन्यवाद. सेलिब्रिटी 11 वर्सेस सेलिब्रिटी 11 आणि स्ट्राईकला सँडी, नॉन स्ट्राईकला जय दुधाणे उभा आहे. सँडी हा सेलिब्रिटी क्रिकेटमध्ये षटकारांचा बादशाह म्हणून ओळखला जातो आणि स्टेडियमच्या बाहेर फक्त सँडीचा बॉल पकडायला एक 4-5 माणसं ठेवलेली आहेत, विशेषतः लॉंगॉनला, कार्टन रोडला. आणि हा पहिला चेंडू पंचांच्या इशाऱ्याची वाट बघतोय, पंचांचा वाईड बॉलचा इशारा आणि पहिली धाव मिळालेली आहे मराठा शिलेदार अवंतर धावांच्या रूपात आणि जय दुधाणे. अत्यंत सुंदर चेंडू आतल्या बाजूला आलेला पण एक धाव घेण्यापासून काही रोखू शकलेले नाहीत. सनी गोलंदाजी मार्गवरती सज्ज आहेत, अत्यंत महत्वाचा षटक आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर संघाचा नायक जय दुधाणेला आपण पाहतोय. लेदर बॉलचा अनुभव आहे, ज्यापर्यंत त्याने हा फटका खेळला आणि त्यानंतर आपण बघितलं विकेटपासून थोडासा दूर गेला आणि त्यानंतर ती धाव पूर्ण केली त्याने. या बोला फायवरचा चेंडू होता, क्लिक करायचा प्रयत्न, चेंडू बॅटवरती नीट आलेला नाही आहे आणि मिडविकेटमध्ये खूप चांगले क्षेत्ररक्षण झाले.
या वेळेला आपल्या बरोबर निश्चितच माने सर उपस्थित आहेत. निश्चित समाजवादी कक्षामध्ये आपण धावतं भंडंत ऐकणार काही महत्वाच्या गोष्टी. जसं आता संदीपच्या बाबतीत सांगितलं गेलं, तो षटकार खेळण्यामध्ये वाकपुरातला खेळाडू आहे. जय दुधाने सुद्धा तसा तडाखेबंद फलंदाज म्हणून ओळखला आणि हा बघा त्याने लगेच सिद्ध केलेला आहे. अत्यंत सुंदर फटका आणि आणि हा विनय राऊळ यांच्याकडून एक जीवदान मिळालेलं आहे जय दुधाणेला, जे जय कायम लक्षात ठेवील. पुढच्या 6 ओव्हर तरी त्याचं हे जीवदान लक्षात राहील. विनय राऊळ सारख्या कसलेल्या क्षेत्ररक्षकाकडून ही अपेक्षा नव्हती. पुढचा चेंडू सँडीला आणि सँडीने फटकावलेला चेंडू पुन्हा एकदा विनयच्या दिशेने आणि यावेळी मात्र पुन्हा एकदा थोडासा चेंडू अडवण्यात गफलत झाली थोडी. पण 2 धावा मिळालेल्या आहेत. संघाची धावसंख्या होते 7. सनीचा पुढचा चेंडू षटकातला 5वा चेंडू. पुन्हा एकदा सुंदर फटका कव्हर ड्राईव्ह आणि हा सुंदर चौकार, पहिला चौकार आलेला आहे मराठा शिलेदार संघाला. संदीप के बल्ले से बहुत ही अच्छा स्ट्रोक. एक्शन रिप्ले देखिए, सिटियां बज रही है, तालियां बज रही है, बहुत सारी चीजें. के बीचों बीच खेल दिया या मिड अप पर खिलाड़ी है, कवर पर खिलाड़ी, उसके बीच से गेंद बॉडी लाइन के बाहर जाते भी. वैसे तो खूबसूरत तो मरीन ड्राइव भी है लेकिन उससे खूबसूरत यह कवर ड्राइव है. ब्यूटीफुल शॉट ऑन सेट पर खेल दिया. डायरेक्ट के अंदर खिलाड़ी मौजूद है और डायरेक्ट हिट लगाने की कोशिश. पहले ओवर का एक बार फिर खेल अगर देखे तो संदीप ने आघात बहुत अच्छा किया है. स्कोर 12 रन बगैर किसी नुकसान के. संदीप 7 पर खेल रहे, जय दुधाने 2 पर बल्लेबाजी कर रहे. खरतर नुपुरचा नेम कधी चुकत नाही, चेक चेक, पण यावेळेला मात्र चुकला. आज व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय कामगार नेते, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस, माननीय संजय वडावकर साहेब यांची उपस्थिती. मी विनंती करीन मान्यवरांचं स्वागत. परेशभाई ठक्कर यांच्या वतीनं मान्यवरांचं हार्दिक स्वागत आणि सत्कार या निमित्ताने करण्यात येत आहे. मान्यवरांनी आज व्यासपीठ फुललंय, उपस्थिती आहे, दर्शकांची उपस्थिती आहे, आपण बघू शकता. मान्यवरांचं हार्दिक स्वागत होताना त्याबरोबर दिनेशजी पाटणकर निवासी तहसीलदार यांची उपस्थिती आम्हाला लाभलेली आहे. मी मोहसिन भाई यांना विनंती करेन की या मान्यवरांचं स्वागत आपल्या शुभहस्ते करावं. सन्मान्य निवासी तहसीलदार दिनेशजी पाटणकर साहेब यांचं हार्दिक स्वागत. या क्षणी स्वागत होते मैदानात खेळ रंगतोय ओव्या मैदानाकडे. ओव्हर टू कॉमेंट्री बॉक्स. मुझे सर देखिए यहाँ बिल्कुल कैच लपकने का मौका था और बल्लेबाज संदीप बहुत डेंजरस है. अगर उनको मौका मिलता है, अवसर मिलता है, जीवनदान मिलता है तो बहुत घातक बन जाते हैं, बहुत डेंजर बन जाते हैं. कोशिश बढ़िया की लेकिन वो एक बार फिर कॉलिंग नहीं था कि किसका कैच है. जी वो ऐसे भी आक्रमक फलंदाज और ये देखिए फिर से एक बार और इस बार विनय ने गलती की कोई गुंजाइश ही नहीं रखी विनय के लिए. जबरदस्त स्ट्रोक, बहुत ही जबरदस्त स्ट्रोक था. फिलहाल अच्छी पारी खेल रहे बल्लेबाज संदीप. 15 पर 6 गेंदों का सामना किया, स्कोर 20 रन. ओवर की बात करें तो ये दूसरा ओवर है और संजय जादव कप्तानी कर रहे हैं. इस ओवर की अग्नि गेंद पड़े चले गए और हवा में गेंद आउट. हरीश ने अत्यंत सुंदर झेल पकड़ लेला है और संजय दादा तो इस तरह बता रहे ऋतुराज को कि हाँ जैसे झेल देऊन पुन्हा डगआउट कडे परतताना हर्षद फलंदाजीसाठी उतरलाय. अजय सर खुशी देखिए किस तरह से एक बार पूर्व विकेट मिला, प्लान था संजय जाधव और उनके टीम का. और संदीप थोड़ा निराश रहेंगे,
सात गेंदों में 15 रन बने, मतलब यहाँ इनको स्टार्ट मिला था, आगाज अच्छा किया था ऋतुराज ने, विकेट प्राप्त किया है, बहुत महत्वपूर्ण विकेट, पहला ब्रेक थ्रू अपने टीम के लिए दिलाते हुए। और ये बहुत ही इंपॉर्टेंट ब्रेक थ्रू है, क्योंकि अगर और दो ओवर संदीप वहां पे दिखते तो शायद स्कोर का इजाफा जो है वो बहुत ज्यादा बड़ा होता। लेकिन हर्षद आए हैं अभी साथ देंगे वो जय का, जय जो कप्तान है अपनी टीम के। हवा में उछलना कबर पर खिलाड़ी दारी के अंदर, उनके सर के ऊपर से गेंद बॉल की तरफ ट्रैवल हो रही है, लेकिन आउटफील्ड थोड़ा सा धीमा है। अच्छा स्ट्रोक था फ्रंट फुट पर, बल्लेबाज हर्षद बीच मैदान पर बल्लेबाजी करने के लिए नंबर 3 पर आए हैं। एक तरफ अगर देखें तो रोहित शर्मा ने शतक बनाया, रिंकू सिंह ने एक बार फिर बहुत अच्छी बल्लेबाजी करते हुए अर्धशतक बनाया है, तो ये एक बहुत अच्छी न्यूज हमारे जो खिलाड़ी है दर्शक है इनके लिए। दूसरी तरफ यहाँ हर्षद और जय दुधाने एक साझेदारी बनाने की कोशिश करेंगे। फिर एक बार अच्छा स्ट्रोक, और इस बार हरीश ने थोड़ी गलती की, लेकिन आशीष उस गलती को सुधार लेंगे। और संजय जाधव यांच्या अत्यंत कुशल अशा कर्णधाराचं उदाहरण देत असताना पुन्हा एकदा ऋतुराजला टीप दिलेली आहे। गेल्या वेळेला त्यांनी टीप दिली, त्यावेळेला संडीची विकेट पडली होती, आता टीप दिलेली आहे, आता ऋतुराज काय करतो ते बघूया। आणि महत्वाचा झटक आहे, अत्यंत महत्वाचा झटक आपण पाहू शकता, गोलंदाजी मार्गावरती गोलंदाज सज्ज, त्यावेळेला ऑफस्टंपच्या बाहेरच्या चेंडूचा चांगला फटका कबर चेंडूकडून खेळला, एक धाव पूर्ण होते, दुसरी धाव देखील या ठिकाणी घेतली जाईल, दोन धावा पूर्ण होत आहेत। आता हर्षदचा माइंडसेट चांगला आहे, मैं हमेशा कहता हूँ कि घर में आपके सोफा सेट होना चाहिए, घर में आपके टी वी सेट होना चाहिए, लेकिन आप क्रिकेट खेलने के लिए आए तो आपका माइंडसेट अच्छा होना चाहिए, माइंडसेट बहुत अच्छा। 2 ओवर 26 एक विकेट का नुकसान पर, और बहुत ही अच्छी फील्डिंग कप्तान संजय यादव द्वारा। दोन फलंदाज नेमकं काय बोलतायत ते जाणून घ्यायला गोरे गेलेले आहेत, त्यांची नेमकी बातचीत न होऊ देता कीपर म्हणून त्यांना पूर्णपणे त्यांचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न असतो, तसंच आता जय दुधाणेला देखील काही टिप्स देऊन ते त्यांचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करतायत, ही देखील त्यांच्या खेळाची एक टेक्निक आहे लक्ष विचलित करणं कीपर म्हणून उभे असताना। म्हणजे जय सर एक बार फिर देखे बहुत महत्वपूर्ण मुकाबला, माने साहब हमारे साथ जुड़े हुए हैं, इस मैच का आंखों देखा हाल मराठी में सुना रहे, खिचड़ी पक रहे मैदान के अंदर, खिचड़ी पक रहे प्लान बन रहे हैं, और अब देखिए आने वाले इस ओवर में क्या रणनीति होगी, क्या गेंदबाजी होगी वो देखना बहुत जरूरी। क्या इस वक्त जय दुधाणी का विकेट प्राप्त करने का प्रयास करेंगे, क्योंकि बहुत डेंजरस बल्लेबाज है, जब बल्लेबाज है लेदर बॉल का अनुभव उनके पास, तकनीक अच्छी है, और दूसरी तरफ से जब नंबर 3 पर बल्लेबाज आए हैं बहुत अच्छी पारी कर रहे हैं बल्लेबाज हर्षद, शुरुआत इनकी बहुत बढ़िया हुई है। गेंदबाजी में कृणाल गोलंदाजी करायला आलेला आहे आणि स्पिन गोलंदाजी करायला सांगितलेले, खरं तर कृणाल हा वेगवान गोलंदाजी सुद्धा चांगली करतो, परंतु कर्णधाराच्या आदेशापलीकडे काही नाही, त्यामुळे पुढचा सिनेमा संजय जाधवांचा एक कुठला येतो हे कृणालला माहिती असल्यामुळे त्यांनी लगेच त्यांचा आदेश शिरसावंदे मानून बॉल टर्न केला आणि आपल्या गोलंदाजी शैली सुद्धा टर्न केलेली आहे। कृणाल गोलंदाजी करतोय, जय सामना करतोय आणि सुंदर फटका गोलंदाजाच्या डोक्यावरून मारलेला आणि अत्यंत सुंदर रनिंग बिटवीन द विकेट, दोन धावा काढलेल्या आहेत जयने। वरद चव्हाण यांच्याकडे आला होता चेंडू, पण दोन धावा घेण्यापासून ते रोखू शकले नाहीत, फिटनेस दिसतो आपल्याला जयचा त्याच्या पर्सनॅलिटीमध्ये सुद्धा आणि खेळात सुद्धा। अत्यंत सुंदर पूल केलेला आहे हा फटका बाहेर, क्या जबरदस्त स्ट्रोक था, बिल्कुल आप एक्शन रिप्ले जरूर देखेंगे, जिस तरह से जय बल्लेबाजी कर रहे हैं, कैप्टन लीडिंग फ्रॉम द फ्रंट जय दुधाणी। संतुलन बल्ले के बीचों बीच गेंद को खेल दिया था, डीप मिड विकेट बाउंड्री लाइन के बाहर गया गेंद जाते भी 6 रनों के लिए। पुनः एकदा दुधाणे यांचा मलाईदार फटका आणि आशीष ने नाही संग्राम ने खूप प्रयत्न केला पण त्याचं पुढचं पाऊल काही नीट पडलं नाही।
और जड़ दिया शानदार चौका और बिल्कुल सीधे बल्ले से गेंद को खेल दिया था लॉन्ग और बॉडी लाइन की तरफ, घास को आग लगाते हुए गेंद बॉडी लाइन की तरफ चली गई। देखिए ये अच्छा स्ट्रोक था लॉन्ग और बॉडी लाइन की तरफ, दर्शनीय स्ट्रोक बल्लेबाज जयदू धानी। ये छोटी गेंद, जबरदस्त स्ट्रोक, डीप मिड विकेट, बॉडी लाइन के बाहर। ना सूरत देखते हैं ना मूरत देखते हैं, ये तो अपने टीम की जरूरत देखते हैं। खूबसूरत और शानदार स्ट्रोक और जयदू धानी का इंजिन गरम है, गाड़ी चौथे गियर पर है। जय दुधाणे नेहमी जसा खेळतो तसाच खेळतो, आपल्याला त्याच्या चेहऱ्यावरही दिसेल की मी तर नेहमीच षटकार मारतो, आज नवीन काय आहे। कृणाल दडपणाखाली थोडा आलेला, मला असं वाटतं की कर्णधाराशी पुन्हा एकदा कामाला आली आणि ही थोडीशी चूक झालेली आहे विकेट किपर कडून, बघूया आपल्याला रनआउटच्या रूपात विकेट मिळते का, पण नाही। तीसरा ओवर 45 एक विकेट के नुकसान पर मराठा शिलेदार बहुत ही बेहतरीन बल्लेबाजी रही है अर्शद और जय दुधानी। इस बार हवा में खेलते हुए लॉन्ग अपर खिलाड़ी है, अत्यंत महत्वाचार मैच आणि खराब क्षेत्ररक्षण, चेंडू सीमा रेषा पार, धावा मिळते 4, चुकी वरदला अंदाज आला नाही चेंडूच्या बाउन्सचा आणि चांगली उंची असून सुद्धा त्याला चेंडू पकडता आला नाही आणि चौकार दिलाय त्याने। आणि मला वाटतं गाणं वाजलं मैदानावरती, उडी उडी जाय, त्याच्या डोक्यावरून चेंडू गेला, हा मस्तकाला दस्तक, चेंडू सीमारेषेच्या पार गेलाय आणि जजमेंट फार गरजेचं आहे, जजमेंट चुकलं तर या ठिकाणी सगळी गणित बिघडून जातात। आणि कर्णधाराने वरदला विश्रांतीचा इशारा दिलेला आहे, त्यामुळे आता माधव देवचक्के वरदच्या ऐवजी एखादा चौकार गेल्यावर शाळेत जसं मुलाला बाहेर उभं करतात तसं वरदला सीमारेषे बाहेर उभं केलेलं आहे कर्णधाराने। कर्णधार संजय जाधव अत्यंत शिस्तप्रिय आणि कडक शिस्तीचे कर्णधार म्हणून ओळखले जातात सेलिब्रिटी क्रिकेट क्षेत्रामध्ये। सोहम बांदेकर काहीतरी टीप द्यायला म्हणून आत गेलेले आहेत, पण माणेसाहेब मला तर वाटत नाही टीप देण्याची काही आवश्यकता नाही, ते पाणी घेऊन गेलेत, म्हणजे पाणी फक्त एक मला वाटतं बहाणा होता आणि त्यानंतर त्याने एक मेसेज दिला असेल। सामना अत्यंत महत्वाचा, धावपट्टीचा दबाव, 3 षटकांच्या समाप्तीनंतर 49 एका गडाच्या मोबदल्यामध्ये अर्शद या बेला 10 धावांत घेतोय, 4 चेंडूंचा सामोर गेलाय, तर जय दुधाने काय कडक बॅटिंग केले, 7 चेंडूंमध्ये 20 आणि चौकार षटकारांची अक्षरशः तो आतच बाजी करतोय। अर्धशतकासाठी 1 धाव कमी आहे फक्त मराठा शिलेदारला, पुढचा चेंडू पुन्हा एकदा अत्यंत सुंदर बघूया आणि हा क्षेत्ररक्षकाने योग्य वेळी अडवलेला चेंडू, त्यामुळे चौकार वाचलेला आहे। आशिष नेवाळकर लेग स्पिन गोलंदाजीसाठी प्रसिद्ध आहे। काय बात आहे विजू, एक प्रश्न होता, एवढं बिझी शेड्यूल टेक रिटेक मध्ये यांना वेळ कसा मिळतो परफेक्ट हिट साठी? हा 2 टेकच्या मध्ये सुद्धा ते हातात चेंडू घेऊन प्रॅक्टिस करत असतात, अनेक वेळा त्यांनी अनेक सेटवरचे प्रॉपर्टीज फोडलेले आहेत। अत्यंत सुंदर फटका मला वाटतं हा झेलला जाईल आणि यावेळी मात्र विनय राऊळने आपल्या चुकीची भरपाई केलेली आहे। जय दुधाणीचा लॉन्ग ऑनवर अत्यंत उंच असा फटका कुशलतेने झेलला। आता वेग नव्हता, म्हणजे चेंडू टाकत असताना आपण गोलंदाजीला वेग नव्हता, त्यामुळे पूर्ण ताकद जय दुधाने लावायला लागली आणि चेंडू लॉंगांच्या डोक्यावर खेळायचा होता, परंतु लॉंगांची बॉडी खूप मोठी आहे आणि अशा वेळेला इतके चांगले मसल असताना देखील चेंडू लॉंगांची सीमारेषे पार गेले नाही, परंतु चांगली इनिंग आपण बंडी सर बघितलं, खूप चांगली इनिंग या वेळेला कॅप्टन पेश केले मराठा शिलेदार। आपल्या कर्णधाराचं खरं तर लॉंग ऑनच्या लांब बाउंड्रीला मारण्याचा प्रयत्न केला होता, जसं माहिती असेल सगळ्या फलंदाजांना की तुम्ही जर स्टेडियमच्या बाहेर फटकावलात तर आयोजक श्रीयुत नजीब मुल्ला यांच्याकडून आपणास 51,000 रुपये रोख पारितोषिक मिळणार आहे। योजना विजयी चालू आहे, पण जैसा खेळ आवडला सर्वांना, आहे जबाबदार कर्णधार, आहे दिसतो रुबाबदार आणि जबाबदारीची खेळी खेळली मात्र एवढं निश्चित। हो हो निश्चितच।
मराठा शिलेदार आहे आणि संघाचा नायक, त्यामुळे त्याचे जे फटके होते ते निश्चितच वाखाणण्याचं जोगे होते. नेत्रदीपक बॅटिंग त्याने केली 51-2 गड्याच्या मोबदल्यामध्ये. मराठा शिलेदार ऑफटमच्या बाद त्या चेंडू वाईट बॉलचा इशारा. पंच हात करते समांतर, धावा येतात अमांतर. चौथ्या षटकाचा खेळ सुरू असताना धावपळ करती धाबा 52-2 गड्याच्या मोबदल्यामध्ये. पण सर ऍक्शन बघा ना, प्रसन्न जे आपले गोलंदाज होते ज्या प्रकारे ते चेंडू टॉस करायचे, लुक लाईक सेम. आशिष नेवाळकर त्याचसाठी प्रसिद्ध आहे, अत्यंत उत्तम लेग स्पिन गोलंदाज आहे. त्याची ऍक्शन सुद्धा तेवढीच इज आहे. हा पुन्हा एकदा उंच हवेत मारलेला फटका. चूक झाली असती पण चूक होऊ दिली नाही नुपूरने. अत्यंत काळजीपूर्वक अडवला तो चेंडू, अन्यथा हा सुद्धा चौकार लागला असता. मराठा शिलेदार या वेळेला धापल का धाबा 54-2 गड्याच्या मोबदल्यामध्ये. आणि आता अभिलाष 2 वरती खेळतोय, हर्षद अप्रतिम बॅटिंग केले, तो खेळतोय व्यक्तिगत 10 या धावसंख्येवरती. अकोट्यापदा चेंडू ऑन साइड खेळला, लॉगॉनमध्ये क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली पकडला जेल, ओ पकडला जेल असं म्हणण्यापेक्षा सोडला जेल. या वेळेला नशिबाची साथ मिळते, जीवनदान मिळत असताना निश्चितच बॅटर अभिलाषला धापल का धाबा 56-2 गड्याच्या मोबदल्यामध्ये. आज विनय सकाळी कुणाचा चेहरा बघून उठलाय कुणाश ठाऊक. हातात आलेल्या 3 जेलांपैकी 2 जेल सुटलेत, 1 पकडला आणि विनयलाच का सगळे फलंदाज शोधतायत हेही कळेन असं झालंय. नाही चेंडू तुमचा पाठलाग करतो अशा वेळेला, तुम्ही जेव्हा जेल सोडताना चेंडू पाठलाग करतो. आता एकदा सोडला, दोनदा सोडला, सातत्याने तुमच्याकडे येतोय आणि तुम्ही जेल सोडताय. स्विफ्ट केलाय फटका चांगला आहे, इथे मात्र क्षेत्ररक्षक आहे. हे बघा, हे खूप सुंदर चेंद्र शेवटपर्यंत चेंडू पाहिला जातोय, अगदी बा फारशी गडबड दिसत नाही आणि अशा वेळेला क्षेत्ररक्षण खूप चांगलं होतंय. हरीशने शेवटपर्यंत चेंडूवर नजर ठेवली आणि सर शरीर चेंडू बघायला चांगलं, कीप द बॉडी बिहाइंड द वॉल, ही जी टेक्निक आहे ना तीच कामाला येते. शरीर मागे आणलं तर चेंडू आडणार एवढं नक्की. व्यावसायिक क्रिकेटचं प्रतीक पाहायला मिळते. पुढचा चेंडू आशिष, पंचांचा वाईड बॉलचा इशारा. आशिषचे चेंडू आहेत ना आपण बघितलं तर खूप वळत आहेत, नियंत्रण नाही आहे आणि या वेळेला कुठल्या प्रकारची अभिलाष काही करत नाही आहे. चौथ्या षटकाचा खेळ सुरू आहे, 59 धावा 2 गड्याच्या मोबदल्यामध्ये. प्रथम बॅटिंग करत असताना मराठा शिलेदार या वेळेला ऑन साइडला चेंडू खेळलाय, थोडासा पुढे टाकला होता. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक तोच आहे, इथेही आपण बघितलं तर याही क्षेत्ररक्षकाचा चेंडू पाठला करतोय, परंतु उत्कृष्ट कामगिरी डायरेक्ट. इथे आता एकच तुम्हाला स्टंप देतोय, तरी सुद्धा चेंडू अगदी बघा बरोबर यष्टाचा वेध घेत असताना आपल्याला पाहायला मिळाला. अभिषेक अर्थात अभिलाष आणि दुसऱ्या बाजूला आपण बघतो आशिष, या वेळेला संघाचा नायक संघाचा नेता जय दुधाणे आपल्या स्क्रीनवरती, त्याचे मसल आणि त्यामध्ये जो बिग बॉसमध्ये केली त्याची कामगिरी खूप चांगली होती. त्याचबरोबर आपण इथं बघितलं तर इथेही आता काय घडलं बघा, अकोट्यापर्यंत चेंडू ऑफटमच्या बाहेरचा होता आणि वेग नव्हता, लेग ब्रेक केलेला चेंडू होता. इथे ताकद लावली परंतु लॉगॉनमध्ये उत्तम प्रकारचा झेल पकडला गेला आणि जय दुधाणे बाद झाला. जय दुधाणे विचार करतोय की मी का बाद झालो, पण आता अब तो नैया डूब गई है आणि स्वतः कर्णधार बहुतेक गोलंदाजीला येत आहेत. आता मात्र ही बघण्यासारखी चुरत असेल. हर्षद सामना करणार आहे, खुद गब्बर का, खुद गब्बर म्हणजे स्वतः. संजय जाधव विश्वास बसणार नाही, अत्यंत प्रख्यात दिग्दर्शक अभिनेते आहेत पण तरीही कायम क्रिकेटला त्यांच्या आयुष्यात प्राधान्य असतं. अजूनही ते रोज नेट्समध्ये जाऊन क्रिकेटचा सराव करत असतात. मूळचे ठाण्याचेच आहेत, मूळचे ठाणेकर असलेले संजय जाधव. जे माने सर मला वाटतं गुंजाचं जे कॅरेक्टर आहे सध्या लोकांना पसंती द्यायला आले आणि त्याच्याबरोबर हिरोची भूमिका कोण करते, हर्षद हर्षद यावेळी सामना करेल संजय जाधव यांचा. पहिलाच चेंडू लॉंग ऑफच्या दिशेने. कृणालने तो पुन्हा एकदा कर्णधाराकडे सोपवलाय, कर्णधार पुढच्या चेंडूसाठी सज्ज. लॉंग ऑनला कॅच येईल असा काहीतरी इशारा करताना कर्णधार सज्ज झालेला आहे. लॉंग ऑनचा खेळाडू क्षेत्ररक्षक कॅच घेण्यासाठी संजय जाधव, पुढचा चेंडू
प्रसिद्ध दिग्दर्शक आहेत संजय जाधव आणि आता संघाचे नायक देखील आहेत अर्थात संघ नायक आणि आता गोलंदाजी करतायत. दुसऱ्या बाजूला आपण बघूया अभिलाष, आठ वरती करतोय, चार चेंडूर तो सामोरा गेलाय. हे षटक अत्यंत महत्वाचं आहे. आतापर्यंत दर्जेदार क्रिकेट आपल्याला पाहायला मिळालंय. राईट ऑफ ओव्हर द विकेट, या बॉलला चांगला फटका आहे, अप्रतिम फटका, क्या बात है, आपला फटका 440 चा झटका अभिलाषनं या वेळेला कडक शॉट खेळलाय. संजय जाधव यांना त्यांच्या दुनियादारी सिनेमातील डायलॉग आठवला असेल. मैदानात पिक्चर सुरू आहे, लय भारी. संजय जाधव यांच्यावरती कुरघोडी करण्यात आलेली आहे आणि काय फटका सजवलाय. मला आधीच जाणवलं होतं लॉंगॉन कडे तो चेंडू जाणार असा इशारा देखील केला होता, पण लॉंगॉनच्या हातात काही राहिलं नाही कारण त्यांच्या हाताच्या काही चेंडू गेला. पुढचा चेंडू हा हवेत आहे, चेंडू बघूया काय होत आहे. आणि पुन्हा एकदा फक्त चेंडूकडे बघत राहावं लागणार आहे. अभिलाष, अभिलाष या वेळेला अप्रतिम बॅटिंग करतो, दोन षटकार त्याच्या पाठ मध्ये आलेले आहेत आणि तो त्याची अभिलाषा पूर्ण करतोय, त्याची इच्छा महत्वाकांक्षा पूर्ण करतोय. आणि विशेष करून प्रतिस्पर्धी संघाचे जे संघ नायक आहेत संजय जाधव त्यांच्यावरती आक्रमण केलंय. आणि अभिलाष पुढच्या चेंडूचा सामना करेल. अजून एक सुंदर फटका, पुन्हा एकदा त्याच दिशेने आणि पुन्हा एकदा निर्णय तोच. तीन चेंडूवरती तीन षटकार, संजय जाधव यांच्यावरती आक्रमण. चित्रपट सृष्टीत काम करत असल्यामुळे त्याला बहुतेक आपल्याला सिद्ध करण्याची मराठी चित्रपट सृष्टीसाठी ही चांगली संधी होती, पण त्याने दिग्दर्शकावरच प्रहार करायला सुरुवात केलेली आहे. कुरगुडी करतायत ते आता, फक्त प्रहार नाही हे कुरगुडी आहे. तीन षटकार, संजय पुन्हा एकदा तयार. मात्र संधी आहे, खुद गब्बरने खुद कॅच पकडला आहे और अच्छा बदला लिया आहे. तीन सलग षटकार ठोकल्यानंतर दिग्याने गेम केला, बागीरजाने बघ्याची भूमिका घेतली, परंतु इथे आता बाकी कोणाची आवश्यकता नव्हती. खूप सुंदर जय संजय जाधव, बघा यामध्ये त्यांची रिॲक्शन बघा. या वेळेला त्यांनी सांगितलं की आता बघा यावेळेला ही रिॲक्शन टेरिस क्रिकेट डॉट इनच्या माध्यमातून. चेंडू हवेत, चेंडूच्या खाली संजय जाधव, पकडला झेल, अभिलाषचा संपला खेळ. त्यानंतर ही रिॲक्शन, ही रिॲक्शन पहा, दिग्दर्शक आहेत आणि त्यानंतर सांगतात मी पण काही कमी नाही आहे, मी पण यावेळेला जिंकण्यासाठी आलो आहे, माझ्याकडे पण दमखम आहे. त्यांनी त्यांच्याच सिनेमातल्या डायलॉगसारखं तेरी मेरी यारी खड्ड्यात गेली दुनियादारी असं म्हणत त्यांना पॅव्हिलियनमध्ये पाठवलेलं आहे. यारी वगैरे आपण बाउंड्रीच्या बाहेर. पुढचा चेंडू, 80 धावा झालेल्या आहेत, 4.4 षटकांचा खेळ झालेला आहे, 2 विकेट्स गेलेले आहेत. विजय आंदळकर नवीन फलंदाज आणि पंचांचा वाईडचा इशारा. खूप वेळ घेतला पंचांनी, खूप विचार केला, एवढ्या वेळात एक सिनेमा लिहून होतो, पण पंचांनी शेवटी निर्णय दिला. पुढचा आणि षटकातला शेवटचा चेंडू घेऊन संजय जाधव, दिग्दर्शकाचा शेवटचा चेंडू, विजय आंदळकर कसा खेळतो बघूया. आणि यॉर्कर लेनचा चेंडू, जोरदार अपील केलाय आणि पंचांनी आता कुठलाही क्षण न घेता बाद असं जाहीर केलंय. विजय आंदळकर दिग्दर्शकाच्या बहुतेक मान ठेवून त्यांनी स्वतःची विकेट बहाल केली. चेक चेक चेक, सेलिब्रेशन मैदानात सुरू आहे, आनंद आनंद आणि उत्साह मैदानात. पण आज या चषकाच्या निमित्ताने आज व्यासपीठावर उपस्थित मान्यवर सचिन बिराणी साहेब सन्माननीय विकासक यांचं स्वागत करण्यासाठी स्वागत होताना आपण पाहत आहात. सन्माननीय सचिन बिराणी सर यांची उपस्थिती, त्याचबरोबर सन्माननीय फैयाज बिराणी साहेब यांची उपस्थिती आम्हास लाभलेली आहे, त्यांचे आम्ही या ठिकाणी हार्दिक स्वागत. या ठिकाणी फैयाज जी विराणी, त्याचबरोबर गौरव कपिल शर्मा
यांची उपस्थिती आम्हाला लाभलेली आहे. त्यांचं स्वागत मी परेशजी याने विनंती करेन. गौरव कपिल शर्मा सन्मान्य विकासक यांची उपस्थिती आम्हाला लाभली, त्यास त्यांचं हार्दिक स्वागत. त्याचबरोबर माननीय मिहिरजी नार्वेकर यांची उपस्थिती आम्हास प्रार्थनीय आहे. सन्मान्य मिहिरजी नार्वेकर यांचं आम्ही हार्दिक स्वागत या ठिकाणी करत आहोत. सन्मान्य मिहिरजी नार्वेकर यांचं स्वागत. सामना सुरू आहे, आपण खेळाकडे वळूया आणि पुन्हा आपण मग व्यासपीठाकडे वळूया. या स्पर्धेच्या निमित्तानं आदेश बांदेकर यांचे सुपुत्र सोहम बांदेकर देखील उपस्थित झालेत, अर्थात या टीममध्ये आहेत. आपण मैदानावरती त्यांचाही खेळ पाहू. परंतु आता दोन गडी या वेळेला बांधलेले, दोन विकेट अत्यंत महत्त्वाच्या. आणि मानेसाहेब, या ज्या पद्धतीनं कमबॅक केलं आहे संघाचे नायक, संघाचे कर्णधार संजय जाधव यांनी, ते कमालीचं होतं, यात काही शंका नाही आहे. हो, आणि कायमच असं असतं की एखादा चित्रपट जरा कमी चालला की संजय जाधव आपला पुढचा चित्रपट इतका जोरदार घेऊन येतात की ते आधीचं अपयश सगळं धुवून जातं. तेच त्यांनी क्रिकेटच्या मैदानावर सुद्धा सिद्ध केलं. आणि आता मैदानात उतरलेले दीपक नायडू जे स्वतः दिग्दर्शक आहेत, छे मारू चॅनलसाठी ते दिग्दर्शन करतात. आता बघूया ते छे मारू शकतात का. ठाणे वर्सेस रायगड हा एक अत्यंत महत्वाचा सामना अगदी थोड्याच वेळात येणार आहे आणि ते प्रेक्षकांना माहिती आहे. वडून दादोजी कोंडदेव स्टेडियमवरती आता गर्दी, प्रेक्षकांची गर्दी वाढायला सुरुवात झाली. आपण चारी बाजूला पाहू शकता, जिथे जागा मिळेल तिथे प्रेक्षक या ठिकाणी येत आहेत. एक मोठा मॅच आहे. व्यावसायिक दोन संघ या वेळेला एकमेकांवरती असतील, एकमेकांवरती कुरघुडी करण्याचा प्रयत्न करतील. ठाणे वर्सेस रायगड अगदी थोड्याच वेळात सामना आपल्याला बघायला मिळणार आहे. राहुल गोलंदाजीसाठी हर्ष तयार. पहिला चेंडू, सुंदर फटका, चौकार फटका. बॅट मधून निघता क्षणीच वाटलं होतं की हा चौकार जाणार आणि तसंच झालं. दीपक नायडू आणि हर्षत या वेळेला मैदानावरती. आणि आता आपण बघितलं तर पाच षटकांचा खेळ समाप्त झाला. त्यानंतर निर्णायक षटकाचा खेळ अत्यंत सुरेख पद्धतीनं आज हर्षदनं प्रभावित केले. सर्व प्रकारचे फटके त्याच्या भातात सागून, बॅकफुटवरती चांगली बॅटिंग आणि फ्रंटवरती चांगली बॅटिंग केली, त्यामुळे शानदार बॅटिंग करत धावांचा रतीब त्याने घातलाय. आणि वेग कमी करून चकवण्याचा प्रयत्न केला होता राहुलने. हर्षद यांना, हर्षद यांच्यावरचा राग काढण्यासाठी बहुतेक राहुल यांनी त्यांच्या दिशेने मुद्दाम चेंडू फेकला. हर्षद यांनी सुद्धा ते अत्यंत खिलाडू वृत्तीने स्वीकारले. त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारायची होती की काय मला कळलं नाही, की राग काढायचा होता. राग काढायचा होता. आणि आता दीपक नायडू, दीपक सुद्धा तडाखेबंद फलंदाजीसाठी ओळखले जातात. आणि यष्टीरक्षण करतायत स्वतः कर्णधार संजय जाधव. पुढचा चेंडू, सुंदर स्ट्रोक या मेला चेंडूचा झेल आपण बघू. झेल घेतलाय परंतु सीमारेषा पार, सीमारेषा बाहेर चेंडू आहे. चेंडू या वेळेला जाईल सीमारेषा पार. धावा मिळतील सहा षटकार. कुणालचा आनंद काही टिकू शकला नाही, कारण त्याच्या नंतर लक्षात आलं की अरे वा हा तर षटकार. आणि दीपक रोजच्या प्रॅक्टिस मधून कसा ताऊन सुलाखून निघालाय. बघा पुन्हा एकदा उंच फटका. आता बघूया काय होत आहे. आणि पुन्हा एकदा या वेळेला मात्र सनी सारख्या कसलेल्या क्षेत्ररक्षकाकडून चूक होणं जे अपेक्षित नसतं खरं तर ती झालेली आहे. सनी सिंग यांनी झेल सोडलेला आहे. हा चौथा झेल सुटलेला आहे. आता मराठा शैलीदार 100 एक जादूचा जो आकडा तिथपर्यंत पोहोचणार का ते पाहूया. या बैला बदलला तिथं खूप चांगला आहे. पुढे काय फटका सजवलाय. चेंडू सीमारेषा पार जाईल. घ्यावी एखादी ताण काळजा तुरता बिकट्यार आणि मनमने तेंडुलकर होऊन टोकावा. उत्तुंग षटकार बदल इतक्या जबरदस्त आहे, त्याचा फायदा मिळतोय. आणि 100 आकडा पूर्ण झालाय का ते देखील पाहूया. 100 धाबा या ठिकाणी पूर्ण होत आहेत. आणि मी जसं म्हटलं होतं तसं दीपक नायडू यांनी छे मारू मधून दोन दोन छे मारून टाकलेत. सुंदर फटका होता. आणि आता या चेंडूवर छे मारत आहेत का. छे नाही जमला. खर तर
उत्तम फलंदाजी. हॅलो, चेक चेक. शतक झालेला आहे मराठा शिलेदार संघाचं. खूप सुंदर फलंदाजी. अवघ्या 6 षटकात 100 धावा. चेक चेक. आज सामना मैदान रंगतोय सेलिब्रिटी इलेव्हन विरुद्ध सेलिब्रिटी इलेव्हन. पण आपण आपण व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार या निमित्ताने करत आहोत. हॉटेल व्यावसायिक चेंबूर, ज्वेल ऑफ चेंबूर, या इथे चेंबूर इथे सर्वात प्रसिद्ध हॉटेल ज्वेल ऑफ चेंबूरचे मालक आशिष सजनानी साहेब यांची उपस्थिती आम्हास लाभली आहे. त्यांचं या ठिकाणी आम्ही हार्दिक स्वागत आणि सत्कार करीत आहोत. त्याचबरोबर सन्माननीय फैयाज विराणी साहेब यांची उपस्थिती आज व्यासपीठावर आम्हाला प्रार्थनीय आहे. त्यांचं या ठिकाणी आम्ही हार्दिक स्वागत रजी ठक्कर साहेब यांच्या शुभ हस्ते होताना आपण पाहत आहोत. आणि ठाणे शहराचे ज्या नावाला आपण विसरू शकत नाही, सुप्रसिद्ध आर्किटेक्ट समीर गुप्ते साहेब यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय समीरजी गुप्ते यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर वीर स्टीलचे दय्य सावला यांची उपस्थिती आम्हास प्रार्थनी आहे आणि जी उपस्थिती आज व्यासपीठावर आम्हाला लाभली आहे त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय दय्य सावला, वीर स्टीलचे दय्यजी सावला यांची उपस्थिती आम्हास लाभली आहे. आपण व्यासपीठावर मान्यवरांचं स्वागत पाहत आहोत. त्याचबरोबर तोळजाहून इथे खास आलेले नौफिल सय्यद साहेब यांची उपस्थिती आज आम्हाला या व्यासपीठावर लाभलेली आहे. नगर नजीबुल्ला चषक 2024 या भव्यदिव्य आयोजनामध्ये जनाब नौफिल सय्यद साहब जो खास तलोजा से यहाँ पर पधारे. आज राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष आणि माजी खासदार आनंदजी परांजपे साहेब यांच्या शुभ हस्ते मान्यवरांचं आपण स्वागत आणि सत्कार होताना पाहत आहोत. मान्यवरांनी व्यासपीठ फुललंय, प्रेक्षकांनी प्रेक्षकगृह फुललंय, कारण आज या स्पर्धेला आता वेगळा रंग चढतोय. सेलिब्रिटी इलेव्हन वर्सेस सेलिब्रिटी इलेव्हन हा सामना मैदानात सुरू आहे. खेळ क्रिकेटचा मैदानात दर्शकांना आनंद. आज अनेक क्रीडा रसिकांची पावलं इकडे वळत आहेत. ठाण्याच्या आपल्या हक्काच्या जाधवजी कोंडो स्टेडियम मध्ये आज क्रिकेटचा रंग फार सुंदर. आणि सध्या मराठी शिलेदाराचा संघ इकडे आहे आणि तुम्ही जरा सगळेजण इकडे याल तर खूप छान वाटेल. कॅमेरा आपल्या समोर आहे आणि ज्या प्रकारे तुम्ही खेळलेला आहात, आता यानंतर आमचे प्रोफेशनल प्लेयर्स इथे येऊन खेळणार आहे. ठाणे वर्सेस रायगडची एक्झिबिशन मॅच आहे, पण त्याआधी जे चौकार आणि षटकार तुमच्या बॅटमधून गेले आहेत, काय सांगायचं? स्टेडियममध्ये गेल्यानंतर कसं वाटतंय? कारण की आमचं ब्रीदवाक्यच हे आहे, स्टेडियम के अंदर जाके स्टेडियम के बाहेर मारेगा. ऍब्सोल्युटली. कारण की म्हणजे असं नाही की कोण एकच प्लेअर आउटशाईन परफॉर्म केलं त्यांनी, बट सगळ्यांचा टीम वर्क होता. आणि आम्ही असं विचार केला होता आत्मय जायच्या पहिला, थोडेसं आम्ही 20 रन शॉर्ट पडलो. आम्ही 120 ठरवलं होतं की जाऊन 6 ओव्हरमध्ये 120 तर मिनिमम मारायचे आहेत. पण ठीक आहे, इट्स अ गुड गेम. कारण की आतमध्ये असं बाहेरनं वाटतं की खूप सोपं आहे, बाउंड्री असं वाटतं की छोटी आहे, पण बिलकुल पण तसं नाही आहे. आणि बॉल नवीन असल्यावरती तो जास्त ट्रॅव्हल करत नाही, सो इट्स ऑफकोर्स डिफिकल्ट. बट जो माहोल आहे आणि क्राऊड सपोर्ट प्लस तुमच्या लोकांचा सपोर्ट ज्या पद्धतीने कमेंट्री करतायत, इट्स ॲब्सोल्युटली सो एनर्जेटिक. आणि आतमध्ये असं जोश भरलेला असतो की दर बॉलला जाऊन आपल्याला सिक्स मारायचंय, दर बॉलला आपल्याला स्टेडियमच्या बाहेर टाकायचंय. येस नक्की. आणि इथे कसं काय ठाणेकर? हॅलो, अरे वा रेश्माजी, जरा प्रश्न केला. जयला जय जय. जरा माहिती घेणार तुमच्या या खेळाचं रहस्य काय हो? खरंच छाप तुमची प्रथमदर्शनी पडते क्रिकेट मध्ये, पण तुम्ही खूप छाप टाकली. खरंच कौतुक आहे आपलं. काय ते शॉट्स, काय ते परफेक्ट क्रिकेट, लाजवाब, बेहतरीन हा शब्द आपल्यासाठी. वेल प्लेड कॅप्टन, लीड फ्रॉम द फ्रंट. एकूण धावसंख्येचा विचार केला तर 100 धावा पूर्ण झाल्या आहेत आणि मराठा शिलेदार संघाची दमदार कामगिरी
101 धावांचा आव्हान झुंजार कलाकार संघासमोर. आणि आता ते पलटवार करणार का, कारण तिकडे देखील आपण बघितलं तर दिग्गज खेळाडू आहेत आणि तितकंच प्रतिभेचे खेळाडू आहेत, त्यामुळे या सामन्यामध्ये खूप मजा येणार. म्हणजे कोणाला सुटले हाव, कोण खाऊन जाणार आहे भाव, कुठेही जाऊ नका, पाहत राहा सामन्याचा दुसरा डाव. येस, आणि मला वाटतं की लक्ष मोठं आहे पण अवघड निश्चित नाहीये, कारण याआधी सुद्धा अगदी 5 षटकात 112 धावा वगैरे असं सुद्धा आव्हान पार केलेलं आहे संजय जाधव यांच्या संघाने याआधी. नक्कीच, आणि मी सध्या प्लेयर्स डगआउट मध्ये आहे आणि इथे समोरची तुम्हाला सर काय सांगायचंय, म्हणजे थोडं जास्त रन्स झालेत वाटतंय का? नाही, मला असं वाटत नाही, मला असं वाटतं 6 ओव्हरमध्ये एवढे रन्स होतात म्हणजे झालेत आता, तर मला वाटत नाही जास्त रन्स झालेत, पण त्याने इथे चांगले खेळले आय एम शुअर. आणि इकडे तुम्हाला कोणावरती विश्वास वाटतोय की ते मस्तपैकी जाऊन आता चौकार आणि षटकार ज्या प्रकारे जय आणि त्याच्या टीमने मारले आहेत तसं कोण वाटतंय असं मस्त इथे चालू आहे सगळं वॉर्मअप वगैरे? मला असं वाटतं तुम्ही तिकडे उभा राहा, जेव्हा बॅट्समन जाईल त्याला फक्त एक स्माईल द्या तर बॅट्समन आय एम शुअर ही विल स्कोर सेंचुरी, है ना? संजय सर, संजय सर एक प्रश्न आहे. संजय सर वरतून व्यासपीठावरून सर, टेक 1 मध्ये क्लिअर होईल का टेक 2 मध्ये मॅच क्लिअर कराल? टेक 1 मध्ये का टेक 2 मध्ये ही मॅच क्लिअर होईल एवढं सांगा. येस सर, येस सर, टेक त्याला रिटेक लागेल. नाही, हा वेगळा सिक्वेन्सच रेडी करतो सर. ओके ओके सर, थँक्यू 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 अँड ऑल द व्हेरी बेस्ट. थँक्यू. पंच वाट पाहत आहेत त्यामुळे जय दुधाणे आणि मंडळींनी मराठा शिलेदार आपण कृपया मैदानात उतरावे. टाळ्या वाजलेल्या आहेत याचा अर्थ क्षेत्ररक्षणासाठी तयार आहेत. खरं तर खूप झालेले आहेत. दी व्हॉइस ऑफ बाइंदर मिस्टर मनीष पाटील सर, तुमचं सुद्धा स्वागत आहे, व्हेरी वॉर्म वेलकम. आणि नक्कीच आताही तुम्ही आनंद घ्यायचा आहे सेलिब्रिटी मॅचचा, सो ओव्हर टू यू कॉम्बॉक्स. धन्यवाद, आमच्या सोबत विजित होता यार आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने पहिला डाव रंगला. पण प्रेक्षकांना तो आनंद मिळालाय ज्यासाठी प्रेक्षक या ठिकाणी एकत्र जमलेले आहेत. हा 9वा दिवस आहे विजू दादा आणि या 9व्या दिवशी प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. या अगोदर आपण रावडी परिसरातलं क्रिकेट, ठाणा कळवा मुंब्र्याचं क्रिकेट, आज आपण सेलिब्रिटी क्रिकेट पाहतो आणि उद्यापासून आपण ऑल इंडिया ओपन क्रिकेटचं पाहणार आहोत. तर एक चांगली संकल्पना पाहायला मिळते मुंबईत प्रथमच टेनिस वर्ल्ड क्रिकेट स्टेडियम मध्ये. हो, आणि याचं सगळं श्रेय खरं तर जे आयोजक आहेत नजीब मुल्ला त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना द्यायला हवं, कारण ही इतकी मोठी संधी जी पंचलाईन आहे की स्टेडियम के अंदर जाके स्टेडियम के बाहेर मारेंगे कायम कुठल्या तरी मैदानावर कुठल्या तरी गल्लीत खेळणारे क्रिकेटर्स आज एखाद्या स्टार क्रिकेटरप्रमाणे स्टेडियममध्ये येऊन खेळत आहेत. त्यांना त्यांच्या प्रेक्षकांकडून चिअर मिळतोय आणि बॅट्समन तयार आहेत फलंदाजीसाठी. देवचक्के ज्यांच्या नावावर सेलिब्रिटी क्रिकेटमध्ये शतकं आहेत, T10 क्रिकेटमध्ये त्यांनी शतक मारलेलं माधव देवचक्के आणि विनय राऊळ. खरं तर वैयक्तिक बक्षीस सुद्धा आहेत विजू दादा. जर कुठला फलंदाज प्रेक्षक स्टँडमध्ये षटकार ठोकतोय तर त्याला 11,000 रुपयाचं कॅश प्राईज आहे. आणि कुणी फलंदाज जर स्टेडियमच्या पलीकडे बॉल ठोकतोय षटकार ठोकतोय तर 51,000 रुपयाचं कॅश प्राईज आहे. हे मला वाटतं विनय आणि माधव ऐकत असतील की आपण जर प्रेक्षकांमध्ये चेंडू भिरकावून दिलात तर 11,000 रुपये आणि स्टेडियमच्या बाहेर भिरकावलात तर 51,000 रुपये. विशाल निकम, ॲनिमल सिनेमाच्या प्रचंड प्रेमात असलेला विशाल निकम तशाच लुकमध्ये गोलंदाजी करून केवळ फलंदाजाला घाबरवण्यासाठी ज्याने दाढी वाढवली आहे
केस वाढवलेत असा विशाल बघूया. फलंदाज घाबरतोय की घाबरवतोय? विशाल अत्यंत तेज तर्रार गोलंदाजीसाठी ओळखला जातो सेलिब्रिटी क्रिकेटच्या परिवारामध्ये. आणि माधव सुद्धा आपल्या फलंदाजीसाठी खूप प्रसिद्ध आहे. पहिला चेंडू दुसऱ्या डावातला अत्यंत सुंदर चेंडू चकलाय. सुरुवात चांगली आहे. खरं तर एक मोठं आव्हान ठेवलेलं आहे. 101 धावांचं 36 चेंडूमध्ये पूर्ण करायचं आहे आणि त्यासाठी पहिल्या षटकावर टार्गेट करणं गरजेचं होतं. पण या ठिकाणी गोलंदाजाचा दबदबा पाहायला मिळाला. पहिल्याच बॉलवर एक आखूड टप्प्याचा बॉल, कंट्रोल चांगला. माधव देव चक्के झाले, ते चकले थोडेसे त्या पहिल्याच चेंडूवर. बघूया पुढचा चेंडू. विशाल आपल्या गोलंदाजीच्या वेगात बदल करण्यासाठी प्रसिद्ध आहे. कधीतरी अगदी वेगाने चेंडू टाकतो आणि त्याच ग्रीपने अत्यंत कमी वेग. आणि हा सुंदर फटका पुलचा, 11,000 मिळवण्याचा प्रयत्न थोडक्यात फसलेला आहे. वर प्रहार केला आडव्या पेटीनं, फुलचा फटका. आणि जी आवश्यकता होती धावांची ती आवश्यकता षटकाराने पूर्ण केलेली आहे आणि धाव फलक सुरू झालाय 6 धावेनं. सुंदर बॉल पण तितकाच सुंदर फटका आणि तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण. कर्णधार जय दुधाणे यांच्याकडून एकही धाव मिळू दिलेली नाही. ऑन ड्राईव्ह गुड लेंथ बॉल होता आणि त्यानंतर खूप चांगला सरळ बॅटचा वापर त्यांनी करताना बॉलला खेळलेला आहे. मिड ऑनला शतरक्षक अवेलेबल होते. धावण्याचा प्रयत्न होत आहे. सेलिब्रिटीजला बघताना प्रेक्षक देखील सुखावत आहेत. पुढचा चेंडू आणि बघूया. सुंदर फटका. खरं तर झेलबाद होऊ शकला असता पण दीपक यांनी पायाने झेल पकडण्याचा का प्रयत्न केला असावा हे मात्र कळण्याच्या पलीकडचं आहे. बॅटची इनसाईड एज म्हणजेच रुबी कट, चायनीज कट. बॉल शॉर्टलेगच्या दिशेनं, दरम्यान एक सिंगल त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच 4 चेंडूच्या समाप्तीनंतर 7 धावा. दीपक नायडू यांनी जसं धोनी पायाने धावचित करायचा तसं पायाने झेलचित करण्याचा एक प्रयत्न होता पण तो काही यशस्वी होऊ शकला नाही. आता सँडी उंचपुरा सँडी फलंदाजीत बदल झाल्यामुळे आता क्षेत्ररक्षणही बदलताना विनय राऊळ जो PBCLचा मॅन ऑफ द टुर्नामेंट होता पहिला चेंडू सामना करतोय. या सुंदर आत आलेला चेंडू आणि धावबाद होता होता वाचलेले आहेत माधव देव चक्के. खरं तर खूप सुंदर चेंडू होता, झपकन आत वळलेला चेंडू. विनय त्यासाठी तयार नव्हते. विनय आणि महादेव हे दोन फलंदाज, धावसंख्या झालेली आहे 9 धावा, 9 रन्स ऑन बोर्ड. धावगती जितकी हवी त्यापेक्षा थोडं मागे. विनयने उंच मारलेला हा फटका आणि अगदी 2 फूट अलीकडे सीमारेषेच्या, त्यामुळे चौकार आहे हा. आणि विनय ज्यासाठी प्रसिद्ध आहे ते धावसंख्या 11 झालेली आहे. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. विजेता आमच्या सोबत आहे. आज क्रिकेटच्या या महामहोत्सवात उपस्थित मान्यवरांमध्ये सन्माननीय रमाकांत पाटील साहेब, कोपरी पाचपकाडी शिवसेनेचे संघटक माननीय रमाकांत पाटील साहेब यांची उपस्थिती आम्हाला लाभली आहे. मी विनंती करीन मान्यवरांचं स्वागत या निमित्ताने व्यासपीठावर करण्यात येत आहे. सन्माननीय रमाकांत पाटील साहेब, तीस चेंडूत 90 धावांची गरज आहे. त्याचबरोबर व्यासपीठावर आकाश संजय पांडे यांची उपस्थिती आम्हाला लाभली आहे. एक युवा उद्योजक, युवा विकासक म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांचं आम्ही आकाश
संजय पांडे यांचे आम्ही यांचं हार्दिक स्वागत करत आहोत. जय दुधाणेने टाकलेला पहिला चेंडू त्याच्याही उंचीच्या वर गेला त्यामुळे अवांतर धाव मिळालेली आहे. पुन्हा एकदा वाईडचा इशारा पंचांचा. जय दुधाणे वेग वाढवण्याचा प्रयत्न करतायत पण त्यामुळे दिशा मात्र भरकटती आहे. पहिल्या डावात चांगला खेळ झालाय आणि त्याचमुळे थोडा प्रेशर नाही आहे मराठा शिलेदार या संघावर पण आता दडपण वाढत चाललंय प्रत्येक बॉल गणिक झुंजार कलाकारवर. सुंदर चेंडू चकवलेला आहे. पुन्हा एकदा माधव देव चक्के चकलेले आहेत. खूप चांगला उल्लेख त्या ठिकाणी. बघा सिने कलावंत आहेत आणि त्याचमुळे या सर्व संवादाच्या गोष्टी तुम्हाला ऐकायलाच मिळतील. वेगवेगळे पंचेस तुम्हाला वेळोवेळी ऐकायला मिळतील जे खूप आवश्यक आहे आमच्यासाठी सुद्धा. माधवा आता धावा हवायत कारण रनरेट मात्र वाढतोय आणि माधवाने लगेच ऐकलेलं आहे फाईन लेगच्या दिशेने चौकार. हर्षदने खूप चांगला प्रयत्न केला. जरी दोन व्हाईट बॉल्स चालले त्यांना एक डॉट चौकारला धावसंख्या एकूण पोहोचते आता 17 या आकड्यावर 101 धावांचा पाठलाग करता रिक्वायर्ड रन रेट इज 18.00. पुन्हा एकदा वाईडचा इशारा. जय दुधाणेंना दिशा आणि टप्पा यावर नियंत्रण मिळवण्यात काही तेवढंच यश येत नाहीये. इथे पत्रकार संघ तयार आहे पुढच्या सामन्यासाठी. आणि हा हातात असलेला चेंडू पण तरीही एक धाव मिळालेली आहे. खरं तर गचाळ क्षेत्ररक्षण. दुसऱ्या षटकाचा खेळ मार्गस्थ आहे. जय दुधाणे बॉलिंग ट्रॅकवर 3 चेंडूमध्ये 8 धावा खर्च केले आहेत. माधव खेळत आहेत 12 वर. माधव यांच्याकडून मोठी अपेक्षा आहे ज्यांच्याकडून एक चांगला खेळ आतापर्यंत पाहायला मिळाला. विनयची साथ माधव यांना मिळाली तर एक चांगल्या पार्टनरशिपच्या आधारावर धावसंख्येचा पाठलाग केला जाऊ शकेल. जयला त्याच्या तब्येतीच्या मनाने चेंडू हलका असल्यामुळे कदाचित त्याला नियंत्रण सापडत नाहीये त्या चेंडूवर पण आता मला वाटतं चेंडूच्या वजनाची त्याला सवय झाली असेल आणि आता मात्र जयला कोणी रोखू शकणार नाही कारण तो सुद्धा आपल्या तेज गोलंदाजीसाठी खूप प्रसिद्ध आहे त्याच्या शरीरयष्टीवरूनच कळतं. आणि विनय सुद्धा अशाच वेगाचा फायदा घेऊन चेंडू सीमा पार धाडण्यासाठी प्रसिद्ध आहे. बघूया विनय आता काय करतो. आणि नो चा इशारा पंचांचा नो बॉलचा इशारा फ्री हिट. विनय राहुल आता कुठलीही विनयशीलता न दाखवता पुढचा चेंडू खेळतील कारण फ्री हिट आहे. फ्री हिटवर किती धावा आपल्या संघासाठी गोळा करतायत बघूयात. वाया गेलेली आहे फ्री हिट. खूप सुंदर चेंडू खूप सुंदर ऍक्शन होती आणि ज्या अपेक्षेने वेग हवा होता त्यापेक्षा जास्त वेगाने आलेला चेंडू त्यामुळे विनय यांना चकवा बसला. पुढचा चेंडू घेऊन जय दुधाणे. सुंदर फटका कोणीही नाही. दोन क्षेत्ररक्षकांच्या मधून छेदत गेलेला आहे. अशाच फलंदाजीची आवश्यकता आहे. जय यांच्या विरोधात हा स्ट्रोक एक्झिक्यूट केला काही अंशी आडव्या बटीने खेळण्याचा प्रयत्न. विशाल पोहोचले पण त्यांचा रीच पडला कमी आणि मिळते 4 धावांची मी धावसंख्या पोहोचते बिनबाद 24. सुंदर फटका आणि हा आणखी एक चौकार लागता लागता वाचलेले अतिशय उत्तम क्षेत्ररक्षण.
विजय अंधळकर आणि अभिलाष या जोडीचं बघा टीम सक्सेसफुल कधी होईल. जसं चित्रपटामध्ये संवाद, गीतकार, संगीतकार, दिग्दर्शक, निर्माता हे सर्व असायला हवे, तसेच एका संघामध्ये तसे खेळाडू असायला हवे. फलंदाजी करताना फक्त हे दोन फलंदाज खेळत आहेत, पण त्या अॅग्रेशनने किंवा त्या डेडिकेशनने आतापर्यंत खेळ होत नाहीये, त्याचमुळे इतरही फलंदाज आहेत. पण आता पाहूया, दोन षटकांमध्ये फक्त 26 बनवलेले आहेत आणि जिंकण्यासाठी अजूनही धावांचा डोंगर पार करायचा आहे. हो, जसं आपण म्हणाला तसं म्हणजे खूप मोठा डोंगर आहे, पण याची कल्पना पुरेपूर कल्पना माधव आणि विनयला आहे. आणि विनयने या आधी सुद्धा त्याचा जो खेळ आहे तो असाच आहे की सुरुवातीला थोडासा धीमा असतो, पण एकदा नजर बसली की माधवने 10 षटकांच्या सामन्यांमध्ये शतक मारलेलं आहे, वैयक्तिक शतक आहे त्याच्या नावावर. म्हणजे कुठला चित्रपट 3 दिवसांची ओपनिंग देतो, त्यानंतर मग 4 आठवडे तर तो स्क्रीनवरून जातच नाही. कदाचित तसाच काहीसा प्लॅन असावा. संजय जाधव यांनी आतमध्ये जाऊन कान पिचक्या दिल्यात, किंवा मग मागे असलेल्या फलंदाजांची नावं कानात सांगून आलेत. अभिलाष आलाय गोलंदाजीसाठी. अत्यंत उत्तम फलंदाजी केल्यानंतर अभिलाष आता गोलंदाजीसाठी उतरलाय. माधव आणि विनय या दोघांवरही आता थोडंसं दडपण वाढताना, कारण रनरेट हा मारुतीच्या शेपटीसारखा वाढत चाललेला आहे. बदलताना मी आहे, मी लावतो, डोंट वरी. रोटेशन ठेव फक्त, वाटलं तर नाही मिळालं. संपल्यानंतर सुद्धा डॉट नको, इथपासून डॉट नाही पाहिजे काही. फार कमी क्षेत्र काय नाही, मला दे. ऑफ साइडला ठेवलेले पुढचा चेंडू घेऊन अभिलाष आराम से फटका बॅट उंच हवेत गेलेला आहे. आणि एक दुसऱ्या प्रयत्नात, एक प्रयत्न गेला होता पण दुसऱ्या प्रयत्नात मात्र विशालने तो झेललेला आहे. आणि विशालने लॉंग ऑनला माधव देवचक्के यांचा अत्यंत उत्तम झेल पकडलेला आहे. आणि माधव पॅवेलियनकडे परतताना काही फार फिर के आज बहुत ही मजा, ठंड का मौसम लेकिन मैदान में वातावरण गर्म, क्योंकि मैच है रोमांच में, क्योंकि यह मैच सेलिब्रिटी के बीच का मैच है. ओवर टू कमेंट्री बॉक्स. सनी सिंह आलेला आहे फलंदाजी साठी. सनी हा पहिल्या चेंडूवर जोरदार फटका आणि सनीने दाखवून दिले त्याचे इरादे काय आहेत ते. सनी जर तुम्हाला आठवत असेल सेलिब्रिटी क्रिकेट लीगमध्ये याच दादोजी कोंडदेव स्टेडियमवर जी झाली होती त्याच्यात सनीने वैयक्तिक अर्धशतक ठोकलं होतं अवघ्या 10 षटकांमध्ये. त्याने त्यावेळेला स्टेडियमच्या बाहेर 2 वेळेला चेंडू फेकला होता. बघूया आता त्याला ते शक्य होते का. 51,000 रुपये मिळतील जर आता त्याने स्टेडियमच्या बाहेर चेंडू भिरकावला तर, आणि किमान प्रेक्षकांच्या स्टँडपर्यंत भिरकावला तर 11,000 रुपयांचं पारितोषिक मिळणार आहे. विनय आता पारितोषिकासाठी नाही तर स्वतःच्या संघासाठी काय विचार करतोय बघूया. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षकांवर नजर टाकताना सत्तावीस एक गडी बाद बॉलिंग मार्कवर बॉलर तयार होत आहेत. अभिलाष अराउंड विकेट,
ड्राइव्ह केलाय बॉलला, मॅचच्या टोला कनेक्शन, क्षेत्ररक्षक लॉंग ऑनचा बॉलवर पोहोचेल तोपर्यंत एक सिंगल पूर्ण द्या, दुसरी धावीचा प्रयत्न केला जाईल का तर नाही. एक फलंदाज बाद जरूर झालेला आहे, पण आता धावसंख्येचा वेग सुद्धा विजेत्याला वाढवावा लागेल, खूप जास्त वाढवावा लागेल, त्याची कल्पना त्यांना आहे. अक्षयपर्यंत चेंडूवाला एकच धाव अक्षयने दिली, आता मात्र काहीतरी चमकदार आतषबाजी करावी लागेल सनी सिंग यांना. सनी, सनीच्या चेहऱ्यावरचा आवेश तेच दाखवतोय की आता अभिलाष सनीच्या संयमाची परीक्षा बघताना पुन्हा एकदा आपलं क्षेत्ररक्षण चेक करतोय. पुन्हा एकदा लॉंग ऑफला मागे पाठवलेला आहे अक्षय यांना, आणि स्क्वेअर लेग आत आणलाय. पुढचा चेंडू, हा मात्र चेंडू अवांतर धावा देणारा ठरणार आहे. बघूया पंच काय, पंचांनी नो बॉलचा इशारा केलेला आहे आणि चौकार मिळालेला आहे, म्हणजे एकूण पाच धावा या न मोजल्या जाणाऱ्या चेंडूमुळे मिळणार आहेत. गरज आहे खूप या अशा धावांची झुंजार कलाकारांना. धावसंख्या वेग पकडते, पण तितका वेग नाही मिळत आहे जितका मिळाला हवा. जर आपण पहिल्या डावाकडे लक्ष वेधलं विजू दादा, आता षटकारांचा पाऊस पडला होता, पण या ठिकाणी चौकारांवर अवलंबून राहिलेले आहेत फलंदाज. उंच मारलेला फटका कदाचित नाही हा झेल नाही, पण दोन धावा काढलेल्या आहेत, अत्यंत चपळ असं क्षेत्ररक्षण, त्यामुळे अवघ्या दोन धावांवर समाधान मानावं लागलेलं आहे. आता मात्र थोडंसं प्रेशर वाढत असेल डगआउटमधलं सुद्धा, खूप चर्चा सुरू दिसते. कर्णधार संजय जाधव देखील आखणी करत आहेत की आता पुढे काय करायला हवं. प्रेक्षकांमधून सुद्धा अपेक्षा आहे चौकार आणि अपेक्षेस पुरता उतरणारा नाही, आणि ही भूमिका मी घ्यायची की ही तुझी, असा हा संवाद माझा की हा संवाद तुझा, अशा भांडणात जसे अभिनेते असतात तसंच धुळ्यापासून वाचलेत सनी. फुल टॉस चेंडू लेग साइडला फिरवलाय आणि दोन धावा सुद्धा काढलेले आहेत, अत्यंत चपळ असे दोघही असल्यामुळे, विनय आणि सनी दोघांचा फिटनेस चांगला असल्यामुळे एका धावेचं रूपांतर त्यांनी दोन धावांमध्ये केलेलं आहे. 39 धावा धावलकवर आहेत आणि जिंकण्यासाठी अजूनही आवश्यकता आहे 18 चेंडू 62 धावा. विजेता, मला एक तुम्हाला प्रश्न विचारायला आवडेल की सर्व सेलिब्रिटीज मैदानाच्या आतमध्ये खेळत आहेत, सर्व स्क्रीनवर दिसत आहेत, तुम्हाला खेळण्याची इच्छा होत नाही का की तुम्हाला खेळवताना जास्त मजा येते? नाही, मलाही खेळण्याची इच्छा होते, मी खेळत असतो, पण आज मात्र मला त्यांचा खेळ पाहायचा होता की मी जे त्यांना शिकवत असतो सतत कसं उत्तम खेळावं, तर प्रत्येक जण माझ्या त्या शिकवणीचा कसा फायदा घेतोय ते मला आधी बाहेर बसून बघायचं होतं. पुढच्या वेळेला मी नक्की खेळेन. सर्वात जास्त डेडिकेटेड खेळाडू जर तुम्हाला विचारलं, थोडा कठीण प्रश्न आहे, तर कुठल्या खेळाडूचं नाव तुम्ही घ्याल? नाही, हे सगळेच आहेत, लक्षात घ्या अनिश तुम्ही की हे दिवस रात्र आपल्या क्षेत्रात काम करत असतात पण तरीही क्रिकेटसाठी वेळ काढतात, याचा अर्थ प्रत्येकाचं प्रेम जे आहे ते क्रिकेटवर खूप आहे. जय मगाशी म्हणाला तसं की प्रत्येकाच्या आयुष्यात पहिलं प्रेम असतं, तसं या सगळ्यांच्या आयुष्यातलं पहिलं प्रेम क्रिकेट आहे, त्यामुळेच ते इथे आहेत. आणि कुणीही क्रिकेट म्हटलं की नाही म्हणण्याचा प्रश्न येत नाही, म्हणून मैदानात 11 असले तरी बाहेर इतके खेळाडू आहेत जे वाट पाहत होते की मला मैदानात जायला मिळते का, ज्या नशिबवानांना संधी मिळाली ते मैदानात आहेत. हॅलो, फुल टॉस चेंडू, बघूया काय होत आहे या चेंडूचा आणि षटकार. स्टेडियम के अंदर जाके स्टेडियम के बाहर मार दिया सिक्सर. विनय राहुल, मी म्हटलं
मैदानाच्या सर्व दिशेने फटके मारण्याची कुवत ज्याच्याकडे आहे असा विनय राऊळ. रोहन गोलंदाजी करतोय आणि पहिल्याच चेंडूवर रोहनला दडपणाखाली आणण्यात यशस्वी विनय राऊळ. विनय जितका उत्तम फोटोग्राफर आहे तितक्याच सुंदर फोटोग्राफिक शॉट्स मारतो. पुन्हा एकदा सज्ज बघूया. आणि हा शॉट चेंडू पुन्हा एकदा पुन्हा एक षट. चांगल्या गुणांची चर्चा नेहमीच होते आणि या ठिकाणी बघा एक उत्तुंग षटकार आपण पाहिलेला आहे चौथ्या षटकाच्या पहिल्याच चेंडूवर रोहन यांच्या विरोधात आणि 7 धावांनी धावफलक वधारलेला आहे आणि पोचतोय तो म्हणजेच 51 आकडा 50 up फॉर टीम झुंजार कलाकार. झुंजार कलाकार आवेशात इतके पुढे गेले की कदाचित ते क्षेत्ररक्षण करू शकतील. 2 षटकाराने त्यांच्यात ऊर्जा इतकी आणली की त्यांना स्वतःच्याच फलंदाजी चेंडू अडवायचं वाटू लागले. सुंदर फटका पण तितकासा बॅटवर न आलेला चेंडू एक धाव फक्त. आणि अशा पद्धतीनं 50 धावा पूर्ण झालेल्या आहेत झुंजार कलाकार या टीमच्या. जोरदार टाळ्या प्रेक्षकांकडून अपेक्षित आहेत. अर्धशतक लागलेलं आहे झुंजार कलाकार यांचं फलकावर. 52 धावा 52 माफ करा 50 धावा धावफलकावर आहेत आणि आता अजूनही जिंकण्यासाठी आवश्यकता आहे 51 धावांची विच इज चेसेबल. अगदी शक्य आहे. नथिंग इज इम्पॉसिबल. सनी हा त्याचसाठी प्रसिद्ध आहे गेल्याच टुर्नामेंटमध्ये त्यांनी 17 धावात अर्धशतक फलकावर लावलेलं होतं. आता बघूया आपल्या या संघासाठी तो काय करतोय. जे मी सांगितलं तेच करतोय तो. त्याने जवळपास 11,000 पारितोषिक मिळवलं होतं. संख्या 56 झालेली आहे आणि म्हणतात ना की फक्त संघामध्ये सहभागी होऊ नका, प्रतिस्पर्धी संघावर तुटून पडा. आणि तुटून पडतोय सनी मैदानाच्या आतमध्ये या चौथ्या षटकामध्ये पूर्ण कस लागतोय आपल्या फलंदाजीचा. रंगत निर्माण करतोय सनी या सामन्यामध्ये. या षटकाआधी असं वाटत होतं की हा एकतर्फी सामना होईल की काय, परंतु सनीने या सामन्याचं नूर बदलून टाकलेलं आहे. अवघ्या 6 चेंडू 17 धावा आणि पुन्हा एकदा बघूया तो तसंच तडाखेबंद अर्धशतक आपल्या संघासाठी लावतोय का झुंजार सनी. हा साजू तू पण लाडू होता. रोहनने अत्यंत चाणाक्षपणे गोलंदाजी केली. त्याने वेग कमी केला आपल्या गोलंदाजीचा आणि जिथे सनी फसला. डॉट बॉल नकोयत. आता प्रत्येक चेंडूवर धावा हव्या आहेत आणि या षटकामध्ये चांगल्या धावा मिळालेल्या आहेत. 5 चेंडूमध्ये जर आपण पाहिलं तर एक चांगला धावफलक सुधारलेला आहे. 17 धावा पाहायला मिळतात या 5 चेंडूंमध्ये. सुंदर फटका कसा अडवला जातो कशाला कशाला. 2 बोगद्यांच्या मधून एक खांबाटकी आणि एक खंडाळा असे 2 बोगदे लागले आणि त्यामधून चेंडू.
प्रेक्षकांची गर्दी आता वाढली, पण आता ज्या कारणासाठी आपण आलोय क्रिकेट, तर ऑल इंडिया ओपन कॅटेगरी मधली एक एक्झिबिशन मॅच तुम्हाला पाहायला मिळेल. जे खेळाडू पूर्ण भारतभर खेळतात, भारत बाहेर जाऊन सुद्धा खेळतात, ठाणे वर्सेस रायगड ही बहुचर्चित बहुप्रतीक्षित मॅच आता तुम्हाला या सामन्यानंतर पाहायला मिळेल. एका बाजूला असेल केतन म्हात्रे कॅप्टन ठाणे, एका बाजूला असेल विश्वजीत ठाकूर कॅप्टन रायगड. द मच अवेटेड मॅच कमिंग सून. चेक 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 चेक. आज सेलिब्रिटी इलेव्हनचा खेळ मैदानात रंगतोय. टेनिस जगतातली मोठी स्पर्धा, खास नजीबुल्ला चषक 2024 मध्ये आज उपस्थित मान्यवरांमध्ये युवासेना कार्याध्यक्ष सन्माननीय पूर्वेजी सरनाईक साहेब यांची उपस्थिती आज आम्हास लाभली आहे. मी विनंती करीन माननीय सन्माननीय आनंदजी परांजपे साहेबांना की त्यांनी मान्यवर सन्माननीय पूर्वेजी सरनाईक साहेब यांचं आपल्या शुभ हस्ते हार्दिक स्वागत करावं. युवासेनाची युवा ललकार, युवासेनेची युवा तलवार म्हणून ज्यांना पाहिलं जातं, ते सन्माननीय पूर्वेजी सरनाईक साहेब यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत होताना आपण पाहत आहोत. माननीय उपायुक्त महेश आईर साहेब यांची उपस्थिती आज आम्हास प्रार्थनीय आहे. मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी आपण होताना पाहत आहोत. तकी चोळकर साहेबांना विनंती, त्यांनी मान्यवरांचं आपल्या शुभ हस्ते हार्दिक स्वागत करावं. कर्णधार जय दुधाणे यांच्या हातातून जेल निसटलेला आहे, म्हणजे सकाळी आंघोळ करताना हातातून साबण निसटावा तसा हा जेल निसटला. निश्चितच त्याचबरोबर व्यासपीठावर आज उपस्थित लावलेले सन्मान्य सिद्धार्थ पांडे साहेब, सिद्धेश अभंगे साहेब, माननीय नितीनजी लांडगे साहेब, जितेश गुप्ता साहेब या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. होता पण मागून संजय जाधव यांनी सांगितलं की माझी पुढची फिल्म लिहून तयार आहे आणि झेल सुटला. संजय सरांचा इशारा त्यांनी खरचित ओळखला असावा, त्यांना काहीच ऐकायला येत नाही, त्यांचे कान बंद आहेत. क्रिकेटचा खेळ आहे, एन्जॉयमेंट मैदानाच्या आतमध्ये मैदानाच्या बाहेर सुद्धा. सुंदर झेंडू दीपक नायडू यांनी पुनरागमन केलेलं आहे, एक षटकार एक चौकार खाल्ल्यानंतर. 9 चेंडू 35 धावा. कॅन बी कॅनॉट बी, चॉईस इज युअर्स. क्रिकेटचा खेळ एक्सपेक्ट द अनएक्सपेक्टेड या तत्वावर खेळला जातो, खेळला जातो. आणि पाहूया या 9 चेंडूंमध्ये 6 षटकार आले, सामना तुमचा. पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न आणि यष्टीचित होता होता वाचलेले आहेत विनय राहुल, अर्थात त्यांना हेच करावं लागणार आहे. दीपक नायडू आपल्या इतक्या वर्षाचा अनुभव, ते नेहमी सांगतात माझे केस काय असेच गेलेले नाहीत, हा अनुभव आहे. फुल टॉस यावेळेला, मात्र फुल टॉस चेंडू पडलेला आहे. विशाल निकम च्या आधीच तो चेंडू पकडला गेला आणि हळूहळू आशा अंधुक होताना विजयाची बघूया. विनय 7 चेंडू 33 धावा करण्याचा चमत्कार करू शकतोय का? दीपक क्रॉस बॅटेड स्ट्रोक, एलिव्हेशन नाहीये, बॉल पोहोचतोय डीप मिड विकेटला. क्षेत्ररक्षकाचा चेस पडतो कमी, 2 क्षेत्ररक्षकांना भेदत बॉल जातो सीमारेषा पार, मिळतील 4. झालेले आहेत, एक चांगला स्कोर बनतोय त्यात तीळ मात्र शंका नाही आहे. पण आता इक्वेशन काय सांगते, 6 चेंडूंमध्ये 29 धावा, 6 बॉल्स अँड 29 रन्स रिक्वायर्ड टू विन. चांगला स्कोर बनतोय पण केवळ चित्रपट चांगला असून चालणार नाही, तो
बॉक्स ऑफिसवर चालला पाहिजे. आता बघूया यांचा हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर चालतोय का. बघा रायगड टीम दाखल झालेली आहे. चेक चेक. आताच व्यासपीठावर उपस्थित झालेले सन्माननीय पवन कदम साहेब, माननीय विभाग प्रमुख यांचं हार्दिक स्वागत आम्ही या ठिकाणी करत आहोत. सहा चेंडू 29 धावा. स्ट्राईक विंडोवर फलंदाज तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. सनी आणि विनय यांची एक चांगली पार्टनरशिप पाहायला मिळते. खरं तर पहिल्या डावामध्ये धावा खूप जास्त बनल्या प्रतिस्पर्धी संघाच्या, आणि त्याचमुळे झुंजार कलाकार या नावामध्ये झुंजार आहे आणि तो झुंजार खेळ अपेक्षित आहे पुढच्या 7 चेंडूंमध्ये. प्रशांतजी, निश्चितच महत्वाचा सामना दोन्ही संघांसाठी आणि आता 29 धावांची आवश्यकता. आव्हान असतील असं नाही की आव्हान नाहीये, परंतु आव्हान कसं पेलायचं हे त्यांना खूप चांगलं माहिती आहे. क्षमता आहे, खूप मोठा सामना मैदानावरती आपण पाहतोय. राईट अप ओवर द विकेट, यामध्ये अत्यंत सुरेख चेंडू होता. फारसा वेग नाही आहे परंतु नियंत्रण चांगलं. पहिला चेंडू डॉट, गती धीमी असली तरी काय झालं, पण माझ्याकडे तो टप्पा आहे आणि तो टप्पा खूप चांगला आहे. त्याचमुळे या धीम्या गतीच्या चेंडूवर प्रहार करताना थोडेसे कमी पडले फलंदाज. पहिला बॉल जातोय डॉट, आवश्यकता आहे अजूनही 5 चेंडूमध्ये 29 ची. या सामन्याचा जर विचार केला तर निश्चितच खूप चांगली बॅटिंग आपण बघितली पहिल्या सत्रामध्ये, पहिल्या इनिंगमध्ये, आणि त्यामुळे इथे आता या मॅचमध्ये जर बघितलं तर एक मोठी धावसंख्या त्याचा पाठलाग होतोय. 5 चेंडू आणि 29 धावांची आवश्यकता. हा चेंडू अतिशय महत्वाचा आहे. राईट अप ओवर द विकेट, पुढे सरसावत फटका तर चांगला सजवलाय. चेंडू जाय सीमा रेषा पार, स्टेडियम के अंदर जाके स्टेडियम के बाहर मारेगा. जबरदस्त शॉट. बॉलला काऊ कोण सीमारेषेच्या पलीकडे भिरकावून दिलंय. नाही सोडणार, नाही सावणार हा सामना, आम्ही नाही सोडणार. झुंजार कलाकार हेच सांगताय. 4 चेंडूमध्ये आवश्यकता आहे 23 ची. थांबायचं नाही, थांबायचं नाही. बाहेरचा चेंडू, पंच वाईड बॉलचा इशारा करतायत. आता डगआउट मध्ये टाळ्यांचा गजर वाढू लागलाय, त्याचं कारण आहे सामना अजूनही संपलेला नाहीये, शर्यत अजून संपलेली नाहीये. वातावरण थंड होतं आणि आता वातावरण गरमा गरम झालेलं आहे, कारण 5व्या आणि 6व्या षटकामध्ये जी फलंदाजी झाली आहे ती फलंदाजी आवश्यक होती पहिल्या 2 षटकांमध्ये. पण असो, वेळ गेले पण वेळ आपल्या नावावर करता येऊ शकते. 4 चेंडूमध्ये आवश्यकता आहे ती म्हणजेच 22 ची. दरम्यान यष्टरक्षक चुकलेले आहे, पाहूया पंचांचा निर्णय येतोय काय. वाईट बॉलच्या 2 धावा, 4 बॉल 20. काय चित्रपट आहे मैदानावरती आता. त्या ठिकाणी बघा, चित्रपटामध्ये आपण बघितलं तर बरंच काही असतं, म्हणजे हाणाभरी असते. या वेळेला आपण बघितलं तर नायक असतो, खलनायक असतो, ट्विस्ट असतात, गाणी असतात, सगळं काय आता या चित्रपटामध्ये पाहायला मिळतं. 4 चेंडू आणि 20 धावांची आवश्यकता. सामना रंगतदार आहे, प्रेक्षकांसाठी परमनंट ठरतोय. मैदानावरती आपण आणि जिंकण्यासाठी आवश्यकता आहे 20 धावांची. 4 चेंडू 20 धावा, प्रेक्षकांची रेलचेल. बघा गेट नंबर 1 मधून फ्री एंट्री आहे दादोजी कौंडे स्टेडियमवर. अजूनही आपण आला नसाल तर लवकर या, थोड्याच वेळ सुरू होते. ठाणे विपक्ष रायगड ही एक्झिबिशन मॅच. पुढचा घेऊन बॉल घेऊन बॉलर तयार. ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल ऑन साइड लावडावलाय, स्क्वेअर लेग क्लिअर करताना वासी मारेशा पार. जिद्द पण अशी बाकी नशिबाने. समाचार, चेंडू सीमारेषा पार, धाव मिळतील 6 षटकार. या धावसंख्येमध्ये आपण बघू शकतो वाढ झाली, धावसंख्येला आलाय आकार, धावसंख्या सजली, धावसंख्या फुलले. उर्वरित चेंडूंचा विचार केला तर चेंडू शिल्लक आहे या ठिकाणी 3 आणि 14 धावांची आवश्यकता. मी मगाशीच म्हणालो की थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही. आता जिंकल्याशिवाय थांबायचं नाही. झुंजार खेळ मैदानावरती, झुंजार कलाकार मैदानावरती झुंजार खेळ करताय. 3 चेंडू 14 धावा. कुठे सामना आला कुठे, आणि म्हणतात ना की शेवटचा बॉल डिलिव्हर झाला होईपर्यंत किंवा शेवटची धाव पूर्ण होईपर्यंत कुठला संघ जिंकला हे सांगता येत नाही. एका बाजूला झुंजार कलाकार, एका बाजूला मराठा शिलेदार, जिंकेल कोण हा सामना. 3 चेंडू 14. एका बाजूला आपण पाहू शकता झुंजार, दुसऱ्या बाजूला शिलेदार. खेळ होते दमदार, उत्कंठा शिगेला पोहोचले, प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. पुढच्या सामन्याची उत्कंठा आहे. यामध्ये आकुंठा पत्ता चेंडू
चेंडू बॅट वरती नीट चालेल नाहीये, एक धाव पूर्ण होतोय, परंतु आता काय घडलंय, उर्वरित दोन चेंडूचा खेळ शिल्लक आहे, 13 धावांची आवश्यकता. एक मोठा फटका तुम्हाला खेळायचा होता, एक चांगला चेंडू तुम्हाला टाकायचा होता, एक चांगला चेंडू टाकलाय. पुन्हा एकदा यावेळेला मराठा शिलेदारचा संघ कमबॅक करतो आहे. चुका होतात, प्रत्येकाकडून होतात, एका बाजूला झुंजार कलाकारकडून चुका झाल्या पहिल्या डबामध्ये, त्या चुका सुधारित करताना चांगली फलंदाजी झुंजार कलाकार यांची दुसऱ्या डबामध्ये पाहायला मिळाली. दोन चेंडू 13 धावांची गरज, काहीही होऊ शकते. झुंजार कलाकार यांचा संघ देखील चांगला खेळींच्या माध्यमातून 88 धावापर्यंत पोहोचलाय. ऑन साईडला स्वॉक स्वीप, क्षेत्रक्षक होते दोन, त्यांना भेदून बॉल सीमारेषा पार, चार किसा. एकशे एक धावांचा पाठलाग करत असताना झुंजार कलाकार संघाकडनं देखील खूप चांगली कामगिरी, विशेष करून बॅटरचं कौतुक करावं लागेल ज्या पद्धतीने त्यांनी बॅटिंग केले. आणि आज इथं तर मी म्हणेन की मराठा शिलेदार आणि झुंजार कलाकार या सामन्यामध्ये एक चेंडू 9 धावांची आवश्यकता आहे. आणि अशा वेळेला या वेळेला निकराची झुंज दिले मैदानावरती झुंजार कलाकार संजय जाधव यांची टीम आपण पाहू शकता. तर दुसऱ्या बाजूला आज या सामन्यामध्ये मराठा शिलेदार संघाचा कॅप्टन जय दुधाणे. आणि या सामन्याचा विचार केला तर आता अत्यंत सुरेख कामगिरी केली मराठा शिलेदार संघानं आणि विजय पदावरती ते आरूढ होतील का ते पाहूया. लेग स्टंपच्या बाहेर, अजूनही सामना संपलेला नाहीये, अजूनही शर्य संपलेले नाहीये, अजूनही मी जिंकलेलं नाहीये. यावेळेला रोमक्षता आपण पाहू शकता. उत्तनकाबाई या ठिकाणी वाढले, एक चेंडू आणि 8 धावांची आवश्यकता. त्यांच्याच भाषेत बोलूया, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, ये तो सिर्फ झाकी है, पिक्चर अभी बाकी हे. पण त्या ठिकाणी बॉल जातोय डॉट आणि सामना अशा पद्धतीने जिंकलेला आहे तो म्हणजेच शिलेदार्सने. कॉंग्रॅच्युलेशन, आणि खूप चांगला खेळ प्रेक्षकांना आनंद देणारा या सेलिब्रिटीच्या वतीने पाहायला मिळालाय. अगदी 92 धावांपर्यंत तुम्ही जे बघा, 93 धावांपर्यंत मजल मारता, याचा अर्थ सामना तर खूपच चांगला झाला, यात काही शंका नाहीये. मराठा शिलेदार आणि दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर झुंजार कलाकार, तर निकराची झुंज मैदानावरती आपल्याला पाहायला मिळाली. परंतु यानंतर ये तो सिर्फ झाकी हे, असली पिक्चर आणा बाकी हे. रायगड आणि ठाणे हे या ठिकाणी अर्थात दोन्ही संघातले शिलेदार अर्थात धुरंधर खेळाडू दाखल झालेले आहेत, दाखल झालेले आहेत. प्रेक्षकांचा जल्लोष सुरू झालेला आहे, आवाज यायला सुरुवात झालेली आहे, जल्लोष सुरू झालाय. दादोजी कोंडदेव स्टेडियम वरती आपण पाहू शकता. यावेळेला आजचा दिवस महत्वाचा आहे, टाळ्यांचा गजर होतोय, शिट्ट्यांचा आवाज.